Kuncuy punaची उलita cuy. Oh punaची उलita ni patra magta ko ita biu choret. Hai, किती करा? अब्बा मुख्या मॅट म्हणून उलयता तुका फेर मारो काम दिलो मरे आणि तू किती का म्हणे फुनाचे उलयता एसको पांदरा मा म्हणजे माहिती आपण आपल्या बिल चढत नाही हा फेर मार हॅलो काय कोण आहे का इकडे हा कोण आहे का इकडे तुमच्या घरात काय बोलता अरे कण काने कण कधी काय काय उगलोस तू नाही कडे नाक झालं पण तू फेर मार हेलो हेलो क्या करता है तुम हाँ पात्रा सध्या बिजी है किधर गए वो बाहर गया हाँ, कुछ काम था पत्रों के पास हाँ बाद में आओ कभी हाँ बाद में 5 बजे आओ ओके ओके